श्री गणेशाय नमः. नमस्कार. आज आपण उकडीचे आंबा मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी एका कढईत 1.5 वाटी पाणी घेतलंय आणि त्यामध्ये अर्धी वाटी आंब्याचा रस करून तो घातलाय. आता हा रस मी मे मध्येच करून ठेवला होता फ्रीजर मध्ये. तो 6 महिन्यात पण टिकू शकतो. आता त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि चवीसाठी मीठ टाकूया थोडं. आता याला उकळी काढून घ्यायची. आता बघा पाण्याला छान उकळी आली आहे. यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ टाकूया आणि ढवळून एकजीव करूया. आता हे एकजीव झालंय पीठ. आता यावर झाकण ठेवून गॅस बंद करू आणि 10 मिनिटे तसंच ठेवू. आता दुसऱ्या एका कढईत 2 वाटी नारळाचा चव आणि त्यामध्ये 1 वाटी गूळ घालूया. हे मिश्रण एकत्र करू. असं थोडं एकजीव होईपर्यंत परतून घेऊ याला. आता एकजीव होत आलाय. यामध्ये 1 चमचा तूप, चवीनुसार थोडस मीठ टाकायचं. यामध्येही अर्धी वाटी आंब्याचा रस घालायचा आणि पुन्हा एकत्र करायचं. आता घट्टसर होत आलं की त्यामध्ये 4 चमचे काजूगर पावडर टाकायची. आता स्वादासाठी 1 चमचा वेलची पावडर टाकूया आणि पुन्हा एकजीव करूया. आता हे मिश्रण एका प्लेट मध्ये काढून थंड करायला ठेवायचं. हे मिश्रण तयार आहे आपलं. आता दुसरीकडे पीठ मळायला घेऊ. पीठ मळताना थोडा तुपाचा हात आणि पाणी लावून छान मऊसूत होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. जेवढं पीठ मऊसूत होईल तसे मोदकही छान लुसलुशीत मऊ तयार होतील. आता लिंबा एवढ्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याची पारी बनवायची. आता हे करतानाच दुसऱ्या बाजूला मी स्टीमर मध्ये पाणी घालून उकळत ठेवलं आहे. स्टीमर मधील पाण्याला उकळी आल्यावरच मोदक उकडायला ठेवायचे असतात. आता या बारीमध्ये 1.5 चमचा सारण भरूया आणि त्याला कळ्या पाडून घेऊया. आता सारण गच्च भरून मोदकाचं तोंड बंद करून गोल गोल फिरवत मोदक तयार करून घ्यायचा. वरचं अतिरिक्त जे पीठ आहे ते काढून टाकायचं. आता आधीच आपला स्टीमर गरमच होता. त्यामध्ये हळदीची पानं ठेवली आहेत, माझ्याकडे होती ती, आणि सगळे मोदक अरेंज करून घेतले. आता त्यावर झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं त्याला वाफ येऊ द्यायची. आता झाली आहे 10-12 मिनिटं. आपले मोदक तयार आहेत. असे आता बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे आंबा मोदक तयार आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.